नमस्कार मंडळी, मी उदय मुंडे, माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला अळंबी रेसिपी शेअर करणार आहे. अळंबी म्हणजेच मशरूम. तर कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये वारुळ असतात, मोठमोठी भोंबाडे असतात, तर त्या ठिकाणी अशा प्रकारे अळंबी रुजतात. तर आपण अळंबी रेसिपी आज पाहणार आहात, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत. तर मंडळी, आज मी आपल्याला अळंबी रेसिपी शेअर करणार आहे. तर आज सड्यावरती गेलो होतो. तर हे मशरूम मातीमध्ये असतात, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यावे लागतात. आणि जे मशरूम फुललेले असतात तर त्याच्यामध्ये अळ्या वगैरे असतात, व्यवस्थित आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. तर ह्या काळ्या आहेत बघा, तर पाहू शकता इकडे. आई आता एक एक कळी स्वच्छ धुवून घेत आहे. वर माती वगैरे लागलेली असते, ती आपल्याला काढायची आहे. तर अशा प्रकारे आईने मशरूम साफ करून घेतलेत, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. तर आता आपल्याला त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आता आपण या ठिकाणी अळंबी फोडणीला देऊया. अळंबी म्हणजेच मशरूम. तर आम्ही अळंबी बोलतो कोकणामध्ये. तर अशा प्रकारे स्वच्छ धुवून साफ करून बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. रेग्युलर वापराचे मसाले घेतलेत, 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्यात, 2-3 कोकम घेतलेत, गोडा मसाला आणि फोडणीसाठी तेल. आणि मी गावच्या ठिकाणी रेसिपी आपल्याला शेअर करत आहे. तर गॅसवरती लंगडी ठेवली आहे आणि थोडंसं तेल टाकलंय. तर तेल आता आपलं गरम झालंय. आता आपण त्यामध्ये ठेचलेलं लसूण पाकळ्या टाकून घेऊया. तर लसूण आपली आता लालसर झाले आहे. आता आपण त्यामध्ये एव्हरेस्ट लाल तिखट टाकून घेऊया, गरम मसाला, हळद, धनाजिरा पावडर आणि थोडासा गोडा मसाला. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकावं. आता आपण त्यामध्ये अळंबी टाकून घेऊया. तर याचा केळीच्या पानामध्ये मोठा सुद्धा बांधला जातो. केळीच्या पानामध्ये मोठा बांधून तो निखाऱ्यावरती वाफवला जातो, खूप छान लागतो मोठा. आता आपण त्यामध्ये 3-4 पाकळ्या कोकम, यामध्ये आपल्याला कोकम टाकायचंय केव्हाही, थोडस मीठ, कारण गोड्या मसाल्यामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे कमीच वापरलं या ठिकाणी मीठ. थोडस पाणी या ठिकाणी आपण ऍड केलंय, जास्त आपल्याला पाणी नाही टाकायचंय, कारण वाफेवरती अळंबी शिजली जाते. तर या ठिकाणी आपण अळंबी शिजायला ठेवली होती. तर अळंबी शिजायला जास्त वेळ नाही लागत, कारण पाण्यावरील असतात, त्या पावसाळ्यामध्ये उगवतात, त्यामुळे जास्त पाणी वगैरे टाकावं नाही लागत. तर अजून आपण 2-3 मिनिटं शिजवून घेऊया. जर तुम्हाला सुकी बनवायची असेल तर तुम्ही सुकी बनवू शकता. तर आपण थोडा या ठिकाणी रसात ठेवलाय. तर या ठिकाणी आपली अळंबी रेसिपी तयार झाली आहे. अळंबी म्हणजे मशरूम. तर तुम्ही सुद्धा जेवायला या. आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत वगैरे खाऊ शकता.